Welcome back to my channel. If you are new on my channel, then like, share and subscribe and hit the bell icon. Okay, now let's start today's video. Today's lesson is an encounter of a special kind. इयत्ता 10वी मध्ये शिकणाऱ्या मुलांसाठी अतिशय युजफुल असा व्हिडिओ होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. An encounter of a special kind. Okay, so let's start. Before going to start our video, let's see some hard words. Engrossed, occupied in. Engrossed, occupied. Unfolded, revealed. Unfolded, revealed. New dimension, new factor. New dimension, new factor. Hearty, sufficient and wholesome. Intermittent, frequent. Shrill, very high and loud sound. Commotion, noise and confusion. Hapless, unfortunate. Cacophony, loud harsh and noises. Okay, so let's start with our video. An encounter of a special kind. An encounter of a special kind. Now the author is talking about his day-to-day life and how he spent. Okay, so today's title of the video is an encounter of a special kind. Encounter, I hope that you understood the meaning. एखाद्याचा आमना सामना होणे किंवा समोरासमोर येणे किंवा sorry for that coughing. Okay, let's start today's story, an encounter of the special one. Okay, author is talking about that my father was medical professional working for a private company in Raniganj. My father was medical professional working for private company in Raniganj in West Bengal. बघा, लेखक सांगतो की माझे वडील मेडिकल प्रोफेशनल होते आणि ते एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करायचे आणि ती कंपनी कुठे होते? राणीगंज इन वेस्ट बेंगॉल. द ऑफिसर्स ऑफ द कंपनी वेअर हाऊस्ड इन इंडिव्हिज्युअल बंगलोज इनसाइड अ लार्ज कॅम्पस. आणि कंपनीने त्यांना स्वतःचे इंडिव्हिज्युअल असे एका लार्ज कॅम्पसमध्ये घरं दिली होती. आम्हीही तेथेच राहायचो. आवर हाऊस वॉज इन कॉर्नर ऑफ द कॅम्पस. त्या कॅम्पसमध्ये आमचं घर एका कोपऱ्याला होतं. ओके, द ऑफिसर्स क्लब वॉज ॲडजस्टंट टू द बाउंड्री वॉल ऑफ आवर गार्डन. आणि ऑफिसर्सचा जो क्लब होता त्याला जोडून ॲडजस्टंट बाउंड्री वॉल होती आमच्या गार्डनची. द कंपाऊंड वॉज लक्झरियस विथ ग्रीन ग्रास. तो जो कंपाऊंड होता तो अतिशय लक्झरियस होता विथ ग्रीन ग्रास. ओके, colorful flowers and host of tall and majestic trees. The compound was luxurious with green grass, colorful flowers and host of tall majestic trees. मग तो कंपाऊंड कसा होता? लक्झरियस होता, ग्रीन ग्रास होतं तिथे, कलरफुल फ्लावर्स होते, टॉल मॅजेस्टिक ट्रीज होते तिथं. द सिजनल व्हेजिटेबल इन द किचन गार्डन ऑफ द हाऊसहोल्ड. आणि सिजनल काही व्हेजिटेबलसुद्धा किचन गार्डनमध्ये होते. And the magnificent trees constantly attracted squirrels and many species of bird. आणि त्यामुळे तिथे स्क्वेरल्स, अनेक पक्ष्यांच्या जाती, वेगवेगळे ग्रुपचे लंगूर तिथे येत असत. लंगूर इट इज अ टाईप ऑफ ए मंकी हॅड इवन मेड देअर डेन इन अॅन अश्वत्था ट्री नियर बाय. तर बघा, अशा प्रकारची उंच झाडं होती, छोटी होती, ग्रीन ग्रास होता, काही सिजनल व्हेजिटेबल होती आणि त्यामुळे तिथे स्क्वेरल यायच्या, खारुताई यायच्या, स्पेशीज ऑफ बर्ड्स, वेगवेगळे पक्षी यायचे. त्यानंतर ग्रुप ऑफ लंगूर्स पण तिथे यायचे. अँड दे हॅड ऑल बिकेम अ पार्सल ऑफ आवर एक्झिस्टन्स इन डेली लाईफ. आणि हे सर्व काही आमच्या डेली लाईफचा हिस्सा होते. अ स्मॉल इन्सिडेंट ऑन अ सॅटर्डे आफ्टरनून लेफ्ट अ प्रफाउंड इफेक्ट ऑन मी अनफोल्डेड बिफोर माय आईज अ होल न्यू डायमेन्शन. आणि एक असा इन्सिडेंट, एक अशी घटना घडली सॅटर्डेला दुपारी, आफ्टरनूनला, लेफ्ट अ प्रफाउंड इफेक्ट, ज्याचा माझ्यावरती एक प्रफाउंड इफेक्ट ऑन मी, जो अनफोल्डेड, रिव्हील झाला बिफोर माय आईज अ होल न्यू डायमेन्शन. एक नवीन फॅक्टर, एक नवीन गोष्ट, एक नवीन वंडर होता तो माझ्यासाठी. थ्रू द वंडर्स ऑफ गॉड्स क्रिएशन. द वंडर्स म्हणजे देवाने जे काही जग घडवलं आहे त्याच्यामधलं एक वंडर, त्याच्यामधलं एक गूढ रहस्य, चमत्कार असं अचानक माझ्यासमोर झालेला. इट वॉज अ फ्यू डेज इन टू द Puja vacation. It was a few days into the Puja vacation. Just like for any other child,
The holidays provided an opportunity for me to become engrossed in various magazines. बघा काही पूजा हॉलिडेज असल्यामुळे नॉर्मल एका बाकीच्या मुलांना जसं हॉलिडेज मिळतात तसं मला पण एक संधी मिळाली ती एनग्रॉस्ड म्हणजे ॲक्युपायड इन त्यामध्ये एक हिस्सा होण्याची किंवा व्हेरियस मॅगझिन आणि स्टोरी बुक्स पब्लिश स्पेशली फॉर चिल्ड्रन इन द फेस्टिव्ह सीझन आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये एक हिस्सा बनलो होतो. आफ्टर अ हार्टी लंच आफ्टर अ सफिशियंट ऑसम म्हणजे चांगलं मस्त जेवण झाल्यानंतर दुपारचं माय पॅरेंट्स अँड माय यंगर सिस्टर ले डाऊन फॉर अन आफ्टरनून नॅप. माझे आईवडील आणि माझी लहान बहीण एक दुपारचा छोटासा नॅप म्हणजे एक छोटी डुलकी घेणे, स्मॉल काइंड ऑफ ए स्लीप. अँड आय सेटल डाऊन विथ अ स्टोरी बुक. ते सगळे नॅप घेण्यासाठी झोपायला खाली गेले आणि मी मात्र कशामध्ये राहिलो, I live with the storybook. The quiet afternoon presented the perfect backdrop for reading an adventure story. आणि बघा दुपारची जी शांत वेळ असते ना ते एक परफेक्ट बॅकड्रॉप होता माझ्यासाठी ॲडव्हेंचरस स्टोरी वाचण्यासाठी. द सायलेन्स वॉज ओकेजनली ब्रोकन बाय द साऊंड ऑफ माय फॅमिली स्नोरिंग. आणि त्यामध्ये फक्त अतिशय शांतता होती दुपारची. फक्त आवाज काय तो माझ्या फॅमिलीच्या स्नोरिंगचा होता, जे काही झोपेत घोरण्याचा वगैरे आवाज येतो. इंटरमिडिएट ट्रिपिंग ऑफ हाऊस, इंटरमिडिएट फ्रिक्वेंट लिटिल बिट थोडासा क्वचित आवाज ट्रिपिंगचा येत होता, बर्ड्सच्या चिवचिवण्याचा येत होता. ट्रिपिंग ऑफ शारो म्हणजे चिमण्याचा चिवचिवण्याचा आवाज, इंटरमिडिएट म्हणजे फ्रिक्वेंट क्वचित. द हार्श कॉईंग ऑफ क्रो द श्रील, परत त्यानंतर गोंगावणारा कावळ्यांचा वगैरे कर्कशाचा आवाज. कॉल ऑफ काईट फ्लाईंग, क्लाईट उडणारे. त्यानंतर हाय अबो द ग्राउंड, मिनिट्स टॅकल बाय. आय बिकेम डीपली अब्झॉर्ब इन द बुक. मी मात्र अतिशय अगदी त्याच्यामध्ये विरून गेलो होतो त्या पुस्तकामध्ये. सडनली आय हर्ड अ ग्रुप ऑफ स्ट्रीट डॉग्स. त्यानंतर मला अचानकपणे कुत्र्यांचा रस्त्यावरच्या भुंकण्याचा आवाज आला, फ्युरियसली इन द डिस्टन्स. आय चेज टू इग्नोर द कमोशन. आणि मी मात्र ते नॉईज, ते कन्फ्युजन इग्नोर करण्यासाठी, थिंकिंग दॅट द पॅक ऑफ डॉग्स माइट हॅव कॉर्नर्ड टू हॅपलेस पिग. आणि मला असं वाटलं की ते जे कुत्रे आहेत ते भुंकत आहेत, कुठेतरी एक हॅपलेस पिग असेल अनफॉर्च्युनेट, आणि त्याच्यावरती ते सगळे हल्ला करत असतील आणि त्याला भुंकत असतील. बट सून द बार्किंग बिकेम लाऊडर. पण हळूहळू आवाज जरा जास्त लाऊडरली ऐकू येऊ लागला, मोर अग्रेसिव्ह, अतिशय तीव्र असा भयानक. अँड द अलार्म कॉविंग ऑफ फ्लॉक ऑफ क्रोज ॲडेड टू द कॉकोफॉनी. त्याच्यामध्ये त्या क्रोनचा पण जोरजोरात आवाज येऊ लागला, एक मोठा गोंधळ सुरू झाला. आय ऑल्सो हर्ड द डिस्टर्बन्स अप्रोचिंग क्लोजर. मलासुद्धा तो जोरजोरात आवाज येऊ लागला. क्युरियासिटी गॉट द बेटर ऑफ मी लिव्हिंग द बुक साईड. आणि उत्सुकता होती की एवढा आवाज का येतो, हे सगळे का ओरडत आहेत, आणि त्या उत्सुकतेने मला माझं पुस्तक बाजूला ठेवायला लागलं. आय रश टू द वरांडा. मी बाल्कनीमध्ये वरांड्यामध्ये धावत गेलो. टू सी व्हॉट वॉज गोईंग ऑन, की काय घडते, व्हॉट इज हॅपनिंग देअर. ओके, बिफोर गोईंग टू स्टार्ट वन्स अगेन वी विल सी द सम हार्ड वर्ड्स or the grocery, okay, for your better understanding. If you know the meaning of the word, then you can get easily, okay. Listen guys, there is a question maybe on your question paper. Find out the similar words, find out the same meaning from the paragraph, okay. So for the better practice, learn with me the hard words also, okay. Got the better it means overpowered, defeated. Mercilessly, cruelly, दया नसलेले. Clan, a very large family. Clan family, large family. डॉमिनंट, पॉवरफुल, सुपेरियर. त्यानंतर सर्वश्रेष्ठ. स्टाउट, हेवी, जड. हर्ल, थ्रू फोर्सफुली. मॅराउंडिंग, सर्चिंग फॉर समथिंग. असॉल्ट, अटॅक, अटॅक करणे. लिस्टलेस, विदाउट एनी एनर्जी. स्लाइड डाऊन, मूव डाऊनवर्ड्स. मॅनफोल्ड, मोर अँड मोर. प्रॉस्पेक्ट, फ्युचर बेनिफिट. ओके, so this is how. Let's start the remaining part of our today's chapter, okay. So come on, start. Curiosity got the better of me leaving the book, okay. तर पुस्तक मला ठेवायला लागलं की काय गोंगाट चालला आहे. देन आय ग्लान्स टुवर्ड्स द रूफ ऑफ द क्लब हाऊस. आणि मी तिकडे एक प्रकाश टाकला, तिकडे बघितलं रूफ ऑफ द क्लब हाऊस अँड सॉ समथिंग हॉरिबल. एकदम भयानक असं मला बघायला मिळालं. अ बिग मेल लंगूर, एक मोठा मेल लंगूर. There is a male and female langur. So male langur,
Apparently, the leader of its group was holding a baby langur in his hands and mercilessly beating it all over. एक मेल लंगूरने एका छोट्या बेबी लंगूरला अतिशय निर्दयीपणे पकडलेला आहे आणि तो चावा काढत आहे, चावत आहे त्याच्यावरती. ऑल ओव्हर विथ द बेबी अदर लेसर मेंबर ऑफ द लंगूर ग्रुप वेर स्कॅटर्ड. आणि अदर जे लंगूर मेंबर्स आहेत ते घाबरलेले आहेत. वेर स्कॅटर्ड, सगळीकडे अस्ताव्यस्त ते विखुरलेले आहेत. ऑन द रूफ ऑफ द बिल्डिंग नियर बाय, त्या बिल्डिंगच्या अवतीभोवती. वॉचिंग द बेबी बिंग किल्ड, आणि बघतायत ती बेबी जवळपास तो मरणार आहे, कारण तो जो मेल लंगूर आहे तो मर्सिलेसली निर्दयपणे त्याच्यावर वार करत आहे. आय रिकॉल द टेरिबल कस्टम इन द ॲनिमल क्लॅन. आणि मला हे काय होतं हे काही समजत नव्हतं, कारण ह्या लंगूरची इतकी मोठी फॅमिली असताना हा काय क्लॅन होतो आहे लार्ज. अकॉर्डिंग टू द विच dominant male usually does not allow another male baby to adult to survive within its group. Okay, so the author is kind of a shock. And without losing my time, I gathered a stout stick. मी एक जड अशी मोठी काठी घेतली विदाउट लुझिंग एनी टाईम, वेळ न घालवता, इन वन हँड, अँड हर्ल अ पीस ऑफ स्टोन ॲट द मॅराउंडिंग लंगूर. आणि मग त्यांनी काय केलं, सर्च फॉर समथिंग टू स्टील ऑर अटॅक, असं ती काठी जी आहे आय हर्ल्ड म्हणजे थ्रू, फोर्सफुली, जोरात काठी तिकडे फेकली. ती जड अशी, स्टाउट म्हणजे जड अशी, पीस ऑफ स्टोन ॲट द दॅट मॅराउंडिंग लंगूर. तो जो मॅराउंडिंग सर्चिंग फॉर समथिंग स्टील टू अटॅक अशा त्या लंगूरकडे भिरकावली आणि तो स्टोन भिरकावला. ओके, द लंगूर वॉज सो इन्फ्युरिएटेड दॅट इट्स हार्डली टूक एनी नोटीस ऑफ माय असॉल्ट. कदाचित त्याने तो अटॅक माझा ओळखला की नाही किंवा लक्ष होतं की नाही. बट देन आय स्टार्टेड थ्रोईंग मेनी मोर स्टोन्स. आणि त्यामुळे तो पहिला स्टोन, त्यानंतर मी अनेक दगड मारायला सुरुवात केली. द डॉग ऑन देअर पार्ट रेज देअर पिच ऑफ क्राय. आणि डॉगसुद्धा जोरजोरात आवाज करत होते. अ पिच ऑफ क्राय इज देअर स्टार्टिंग. द चेंज सर्कमस्टन्सेस अँड द सडन अनएक्सपेक्टेड अटॅक फ्रॉम अननोन क्वार्टर फोर्स द लंगर टू ड्रॉप द बेबी फ्रॉम द स्लोपिंग रूफ ओव्हर. आणि माझ्यासोबतच अनेक असे सडन अनएक्सपेक्टेड अटॅक त्याच्याकडे होऊ लागले. आणि लंगूर टू ड्रॉप द, की लंगूरनं काय करावं, त्या बेबीला खाली टाकावं. स्लोपिंग ओव्हर द रूफ द वरांडा, द बेबी वॉज लिस्टलेस अँड अपेअर टू बी डेड. Okay, so the listless without any energy. The baby was listless and appeared to the dead. As its body started to slide down, the excitement of the pack of dogs grew manifold. At the prospect of good kill and meal, keeping the dog at bay with the stick, I managed to catch hold of the baby langur tail just as trip over the edge of the tiled roof. The baby appeared inert and lifeless. It was indeed a male baby. By this time, my parents and sister had come out onto the veranda and were witnessing my rescue operation. Some of our neighbors had also gathered in distance. I took the baby langur to our backyard and gently laid him on the floor inside poultry coop. His body was full of deep bite marks and scratches. Blood was oozing from some of the wound. The baby remained motionless. My father provided first aid to clean the wound and stop the bleeding. I was revealed to find out that the baby was breathing, even though its breath were shallow. And slaps over the cold water made the baby stir, and after a few shaky attempts, he sat up. Okay? Now, we will translate in Marathi for you people. Listen to me carefully. I glanced over the roof. मी त्या रूफकडे क्लब हाऊसच्या पाहिलं. तिथे एक टेरिबल बिग मेल लंगूर अतिशय निर्दयपणे एका बेबी लंगूरवरती अटॅक करत होता. हे लेखकाला सहन नाही झालं आणि त्यांनी काय केलं, वेळ न घालवता काही आय गॅदर्ड अ स्टाउट स्टिक, काही लाकडी जड अशा काठ्या गोळा केल्या आणि आय हर्ल्ड अ पीस ऑफ स्टोन ॲट द मराउंडिंग लंगूर. आणि त्या खवळलेल्या भयानक अशा लंगूरकडे, मर्सिलेस काहीतरी भक्ष्य शोधत असलेल्या त्याच्याकडे मी एक दगड मारला. पण लंगूरने कदाचित त्याचा तो वार नोटीस केला नसेल म्हणून त्यांनी बरेच स्टोन त्याच्या दिशेने भिरकवले. द डॉग्स ऑन देअर पार्ट रेज देअर पीच ऑफ क्राय. डॉग्सही त्यात बरोबरीने हिस्सेदार होते. द चेंज सर्कमस्टन्सेस अँड द सडन अनएक्सपेक्टेड अटॅक फ्रॉम द अननोन क्वार्टर. जे क्वार्टर मला माहीत नव्हते तिथून सुद्धा त्या लंगूरवरती अटॅक होऊ लागले. फोर्स द लंगूर द ड्रॉप, जेणेकरून त्या लंगूरने त्या बेबीला खाली फेकावं. फ्रॉम द स्लोपिंग ओव्हर द रूफ द वरांडा. आणि मग त्या लंगूरला फोर्सफुली नाईलाजाने त्या बेबीला खाली टाकावं लागलं. द बेबी वॉज लिस्टलेस
तो बेबी जो होता तो लिसलेस झाला होता, म्हणजे विदाऊट एनी एनर्जी. त्याच्यामध्ये बिचाऱ्यामध्ये तितकी एनर्जी वाचली नव्हती. अँड अपेअर टू बी डेड, जसं वाटावं की तो आता डेड झालेला आहे अशा अवस्थेत खाली पडला. ॲज इट्स बॉडी स्टार्टेड अ स्लाइड डाऊन, ती बॉडी जशी त्याची खाली घसरत येत होती, इट्स अ बेबी स्टार्टेड टू स्लाइड डाऊन. द एक्साइटमेंट ऑफ द पॅक डॉग ग्र्यू मेन फोल्ड, आणि मोर अँड मोर त्यांची एक्साइटमेंट डॉग फील्डची सुद्धा वाढत होती. द एक्समेंट ॲट द प्रॉस्पेक्ट ऑफ गुड किल अँड मील, कदाचित तो बेबी मरावा आणि त्यांना त्यांचं अन्न मिळावं अशा आशेने. कीपिंग द डॉग ॲट बेबी विथ द स्टिक, बट कीपिंग द डॉग्स ॲट बे विथ द स्टिक, आणि परंतु काठीने त्या डॉग्सला पळवून लावत. आय मॅनेज टू कॅच द होल्ड ऑफ द बेबी लंगूर टेल जस्ट ॲज इज टिप्ड ओव्हर द एज ऑफ द टाईल रूफ. अँड जे लेखक आहेत त्या बेबी लंगूरच्या त्या टेलला जस्ट इज टिप्ड इट पकडतात. द बेबी अपियर्ड इनअर्ट अँड लाईफलेस, आणि तो जो बेबी आहे तो पॉवरलेस, मोशनलेस, अगदी कमजोर आणि निस्तेज अशा अवस्थेत तो सापडतो. इट वॉज इंडीड अ मेल बेबी, कदाचित तो पण एक मेल बेबीच होता. बाय दिस टाईम माय पॅरेंट्स अँड सिस्टर हॅड कम, यावेळेस माझे आई वडील पण खाली धावत आले वरांड्यामध्ये. अँड वेअर विटनेस माय रेस्क्यू ऑपरेशन, त्यांनी सुद्धा पाहिलं की मी कसं त्या मेल बेबीला वाचवण्याचा प्रयत्न केला. सम ऑफ आवर नेबर्स हॅड ऑल्सो गॅदर्ड इन द डिस्टन्स, आमच्या शेजारी सुद्धा बाजूला दूरवर उभे होते. आय टूक द बेबी लंगूर टू अवर बॅकयार्ड, मी त्या बेबी लंगूरला बॅकयार्डमध्ये घेऊन गेलो. अँड जेंटली लेड हिम टू द फ्लोअर इनसाइड द पोल्ट्री कूप, आणि त्याला खाली झोपवलं पोल्ट्री कूपवरती, जो फ्लोअर होता तिथे. हिज बॉडी वॉज फुल ऑफ डीप बाईट, त्याच्या बॉडीवरती खूप अशा खोलवर जखमा झाल्या होत्या आणि स्क्रॅच आले होते. ब्लड वॉज उझिंग इट इज अ रिलीजिंग ओव्हरफ्लोईंग, जास्त रक्त वाहून गेलं होतं. अँड द बेबी रिमेन मोशनलेस. माय फादर प्रोव्हायडेड द फर्स्ट एड, माझ्या वडिलांनी त्याला प्रथम उपचार केला, पट्टी वगैरे केली, त्याची ऊंड क्लीन केली. अँड स्टॉप ब्लिडिंग, त्यामुळे त्याचा रक्तप्रवाह थांबला. आय वॉज रिलीव्ड टू फाइंड आउट दॅट बेबी वॉज ब्रीदिंग, आणि मला असं समजलं की बेबी ब्रीदिंग करत आहे, तो मेलेला नाही. इवन दो हिज ब्रीथ वेअर शॉलो, जरी तो वेळाने शॉलो ब्रीथ घेत असेल तरी तो ब्रीदिंग करत होता. स्लॅब्स ऑफ कोल्ड वॉटर मेड बाय द बेबी स्टर मूव, तर स्लॅब्सेस ऑफ अ कोल्ड वॉटर मेड द बेबी स्टर. अँड आफ्टर अ फ्यू शॅकी अटेम्प्ट ही सॅटअप, आणि कसं थंड पाणी वगैरे टाकून त्याला थोडंसं बसवण्यात आलं. ही वॉज इन स्टेट ऑफ शॉक, परंतु त्याला अतिशय ग्रेट असा शॉक माइंडमध्ये तो होता. स्टार्टेड ट्रिम्बलिंग, तो थरथर कापत होता. लाईक अ लीफ इन हिज विंड, जसं जोराचा वारा आल्यानंतर झाडाची पानं थरथर कापतात तसा तो भीतीने थरथर कापत होता. हिज टू लिटल ट्विकलिंग आईज वेल्ड अप, त्याचे ते छोटे छोटे लुकलुकणारे डोळे जे होते ते काय करत होते तर वेल्ड अप होत होते विथ द टीयर्स, म्हणजे भरून आले होते. अँड ही स्टार्टेड टू सॉब विथ मफल्ड क्राय. ही जस्ट अ ह्युमन चाइल्ड वूड आफ्टर एक्सपिरियन्स ट्रॉमा, म्हणजे एखाद्या माणसाच्या किंवा ह्युमन बिईंगच्या बाळाला एक मोठा जोराचा असा धक्का लागला असेल, ट्रॉमा झाला असेल, तसंच तो पण बेबी करत होता. आय ऑफर्ड हिम अ पील्ड बनाना, मी त्याला पील्ड बनाना म्हणजे ज्याची सालं काढलेली आहेत असा बनाना ऑफर केला. विच आय ॲक्सेप्टेड, ज्याने तो ॲक्सेप्ट केला. अनस्टेडी हँड अँड बिगेन टेकिंग हेजिटेंट बाईट्स, आणि तो हेजिटेंटली खाण्याचा प्रयत्न करू लागला. माय अटेन्शन वॉज फिक्स ऑन द रिवायवल ऑफ द बेबी लंगूर. सडनली आय हॅड अन अनकॅनी फीलिंग ऑफ बीइंग वॉच्ड. इट इज some other words also there. Descended, moved, cuddled, held closely, solace, comfort and peace. Okay, so I had an uncanny feeling of being watched. I turned away from the coop and looked up. There sat the mother langur on our kitchen. आणि मी बघू लागलो की कोणी मेल लंगूर वगैरे तिथे फिमेल आली आहे का त्याच्यासाठी, आणि त्याची जी आई आहे, जी फिमेल लंगूर आहे, ती आमच्या किचनच्या रूफवरती बसली होती. सी सिम्पली सॅट देअर क्वाइटली, शांतपणे, ॲज इफ कन्व्हिन्स दॅट नो हार्म वॉज बिईंग डन टू अवर चाइल्ड. कदाचित तिला वाटलं असेल की माझ्या मुलाला ही लोक काही हार्म करणार नाहीत. मीन वाईल द बेबी सेन्स द प्रेझेन्स ऑफ हिज मदर अँड स्टार्टेड टू सॅब, आणि त्या बाळाला आपल्या आईची जाणीव झाली की आपली आई तिथे आहे. आणि ही सॉब अँड क्राय लिटल लाऊडर, आणि तो जसा रडू लागला, कोसळून रडू लागला. आय रिट्रीटेड फ्रॉम द डोअर ऑफ द कूप टू अलाव द मदर ॲक्सेस टू हर बेबी, आणि मी त्या कूपचं डोअर ओपन केलं आणि त्याच्या बेबीला आणि आईला भेटण्यासाठी अलाव केलं. इमिडिएटली द मदर वॉज डिसेंडेड ऑन द फ्लोअर ऑफ द कूप अँड पिक अप द बेबी इन हर आर्म्स, आणि त्याची आई तिथे आली आणि तिच्या बेबीला तिने आर्ममध्ये उचललं. शी गेव द बेबी दॅट
थ्रू बॉडी इन्स्पेक्शन टू चेक द इंजुरीज. आणि जसे आपल्या आईनं इन्स्पेक्शन करावं किती लागलेलं आहे माझ्या बाळाला. आणि लाडाना प्रेमाने शी हेल्ड क्लोजली, अतिशय जवळ घेऊन टाईटली हग करत. हर बॉसम द बेबी फाउंड ग्रेट सोलॅस. आणि त्या बेबीला अतिशय कम्फर्ट वाटलं. एखादं मुलं आपलं घाबरलं किंवा त्याला भीती वाटावी जसं आईच्या कुशीत येतं तसं त्या बाळाला एकदम कम्फर्टेबल वाटत होतं. अँड केअरिंग आर्म द मदर सॅट स्टील विथ द बेबी इन हर लॅप फॉर अ फ्यू मिनिट. आणि ती मांडीवर घेऊन आपल्या बाळाला तिथे बसली बराच वेळ. इट वॉज ऑलमोस्ट ॲज इफ शी वॉज पॉन्डरिंग ओव्हर हर ऑप्शन अँड ट्राईंग टू फिगर आउट हाऊ शी कुड कीप द बेबी सेफ फ्रॉम द बर्डन. आणि कदाचित ती हेच विचार करत असेल की माझ्या बाळाला मी नंतर कसं वाचू शकते किंवा कसं अशा अटॅकपासून सावध ठेवू शकते. फॉर अ फ्यू सेकंड द मदर लंगूर लुक्ड स्ट्रेट इन टू माय आईज. थोडा वेळ त्या मम्मी लंगूरने माझ्या डोळ्यात पाहिलं. इवन टुडे आय कॅनॉट फॉरगॉट दॅट लुक इन हर आईज. आणि तिच्या डोळ्यातले ते भाव मी आज पण विसरू शकत नाही. शॉवरिंग सायलेंट ग्रॅटिट्यूड, जसं ती मला सायलेंट ग्रॅटिट्यूड देत असेल, माझे आभार व्यक्त करत असेल ऑन मी फॉर द सेव्हिंग हर चाइल्ड. कदाचित तिच्या बाळाला वाचवल्यामुळे आय वॉज ओव्हरवेल्म बाय द इमोशन, द सेंटिमेंट, म्हणजे अंतकरण भरून येणे. अँड द वे शी सेड थँक टू मी. आणि ती ज्या प्रकारे मला थँक्यू म्हणत होती. देर सॅट अ युनिव्हर्सल मदर होल्डिंग अ स्टिकन चाइल्ड इन हर लॅप. जशी एखादी युनिव्हर्सल मदर बेबीला स्टिकन टू बी हिट हार्ड सफर पॉन्डर थिंक ओवर डीपली. ओके, सो द universal mother existing everywhere, such a loving mother. And stricken, it means to be hit hard, suffer. And then in a flash she jumped with her baby clinging to her belly and reached our kitchen roof. आणि तिने आपल्या पोटाशी कवटाळून आपल्या बाळाला धरलं आणि आमच्या किचन रूफवरती उडी मारून ती गेली. अँड शी सर्वेड द एरिया फॉर द फेशियस मेल लंगूर. जसं ती अदर कुठली इव्हिल घाणेरडे विकेड लंगूर तिथे आहेत का नाही त्याचं ऑब्झर्वेशन करत ती आपल्या बाळाला घेऊन जात होती. अँड देन टू द ब्रीफ मीटिंग विथ द मदर अँड द बेबी लंगूर कन्व्हिन्स मी दॅट इंटरस्पेसिस कम्युनिकेशन अँड म्युच्युअल ट्रस्ट. आणि त्यामधून मला जाणवलं की इंटरस्पेसिस कम्युनिकेशन कसं असतं, एक म्युच्युअल ट्रस्ट कसा असतो. इज इन नीड अ रियालिटी अँड शुड एनी वन strike the right chord and the relationship hum into the action. So this is how the mother langur showed me the food was not the only mean of communication between the man and animal. एखाद्या ॲनिमलला खाऊ घालणे, भरणपोषण करणे म्हणजे एक बॉन्डिंग नाही, तर आपल्यामध्ये भावनेचं, आपुलकीचं, काळजीचं नातं असलं पाहिजे. देर इज अ मीन्स ऑफ कम्युनिकेशन बिटवीन अँड मॅन ऑफ ॲनिमल, बट देअर वेअर द अदर मीन्स ऑफ इस्टॅब्लिशिंग अ बॉन्ड थ्रू द ट्रस्ट, compassion, mutual bonding, understanding. And 55 years have passed since that day. I am now 70 years old, but I still fondly remember that encounter of special kind. It is written by the Tapan Mukherjee. Such a beautiful incident. Listen, student, if you really like my videos, then subscribe my channel. And तुमच्याकडे अशी काही सुंदर अशी स्टोरी असेल, तुमचा इन्सिडेंट असेल, तर नक्की मला कमेंटमध्ये शेअर करा. अशी कधी तुम्हाला फ्युचरमध्ये संधी मिळाली, अनफॉर्च्युनेटली एखादा प्राणी ॲनिमल प्रॉब्लेममध्ये असेल आणि तुमच्याच्याने होत असेल, तर नक्की तुम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा. अँड बी अ एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड वन अँड शेअर युअर स्टोरीज विथ युअर फ्रेंड्स. थँक्यू.